मित्रांनो, तुमचा व्यवसाय व तुम्हाला जगासमोर स्मार्ट पद्धतीने सादर करण्यासाठी घेऊन आलोय डिजिटल व्हिजिटिंग कार्ड. जे की असेल तुमच्यासारखे स्मार्ट. हे डिजिटल स्मार्ट कार्ड ॲक्शन टू क्लिक आहे. याचे प्रॅक्टिकल मी तुम्हाला पुढे दाखवतोच आहे. मी तुम्हाला सर्वात अगोदर माझे कार्ड ओपन करून दाखवतो. हे माझे डिजिटल स्मार्ट कार्ड आहे. ही एक PDF फाईल आहे आणि ही क्लिकेबल आहे. क्लिकेबल म्हणजे काय, की आपण ज्या ऑप्शनवर क्लिक करू किंवा ज्या ऑब्जेक्टवर क्लिक करू ते डायरेक्ट ॲक्शन टू कॉल होईल. हे माझे स्मार्ट कार्ड आहे. हे एक सॅम्पल आहे. या पद्धतीने मी तुमचे वेगवेगळ्या पद्धतीने डिझाईन करून देऊ शकतो. तर सर्वात अगोदर इथे तो वरती जो आहे, इथे तुमचा ब्रँडचा लोगो किंवा तुमचा फोटो तुम्ही टाकू शकता. इथे तुमचं नाव आणि नंतर जे पहिला ऑप्शन आहे या ठिकाणी डिजी सोल्युशन म्हणून आहे. तर डिजी सोल्युशनवर ज्यावेळेस आपण क्लिक करतो तर त्यावेळेस डायरेक्टली आपण माझ्या वेबसाईटवर आपण पोहोचाल. दुसरं जे आहे क्लिक टू हिअर. जर आपण ईमेलवर क्लिक केलं तर डायरेक्ट ईमेल होईल, की त्या व्यक्तीला आपल्याला करायचं आहे. ज्या व्यक्तीचं कार्ड आहे त्या व्यक्तीला डायरेक्ट ईमेल करता येऊ शकतो. इथे आपण पाहू शकता माझा ईमेल ID डायरेक्ट आलेला आहे. इथे आपण सब्जेक्ट आणि जो काही विषय असेल त्या विषयाला अनुसरून तुम्ही मेल करू शकता. दुसरा आहे क्लिक टू हिअर कॉल. जसं मी क्लिक टू हिअर कॉलवर क्लिक केलं, डायरेक्ट माझा नंबर इथे डायल झालेला आहे. तुम्ही इथे डायरेक्ट डायल करू शकता. चौथा आहे क्लिक टू हिअर व्हॉट्सअप. कुणाचाही व्हॉट्सअप नंबर न सेव्ह करता ज्याचे कार्ड आहे त्याला जर व्हॉट्सअप करायचं असेल, तुम्ही सिम्पली व्हॉट्सअपवर टॅप करा, तर डायरेक्ट व्हॉट्सअपवर त्याला तो मेसेज जाईल. मी इथे सेटिंग करून ठेवलेली आहे. तर गॉट रेफरन्स फॉर युअर डिजिटल स्मार्ट कार्ड या पद्धतीने तुम्ही इथे केलं तर आपल्याला त्या पद्धतीने हे कार्ड होईल. आपण वेगळ्या पद्धतीचा मेसेज आपण टाकू शकतो. कार्डच्या बॉटम साईडला मी सोशल मीडियाचे आयकॉन ठेवलेले आहेत. या ठिकाणी मला जर माझ्या सोशल प्रोफाईलवर जायचं असेल तर फेसबुकच्या, तर मी सिम्पली इथे क्लिक करेल. मी इथे माझ्या फेसबुक पेजचा लिंक आहे, म्हणजे या ठिकाणी माझे फेसबुक पेजची ID दिलेली आहे. तर डायरेक्ट फेसबुकवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट माझ्या फेसबुक पेजवर तुम्ही पोहोचून जाल. दुसरा आहे इंस्टाग्राम. जसे मी इंस्टाग्रामवर क्लिक केले, डायरेक्टली माझ्या इंस्टाग्राम अकाउंटवर तुम्ही डायरेक्ट पोहोचून जाल. तिसरं आहे ट्विटर. ट्विटरवर तुम्ही क्लिक केलं की डायरेक्ट तुम्हाला ट्विटर ओपन होईल. तिथे तुम्ही डायरेक्ट करू शकता, तुम्ही माझ्याशी डायरेक्ट कनेक्ट होऊ शकता. नेक्स्ट आहे लिंकेड. माझ्या लिंकेड अकाउंटला तुम्ही डायरेक्ट व्हिजिट करू शकता. इथं माझे यूट्यूब अकाउंट आहे. यूट्यूबला मी जेव्हा क्लिक करतो त्यावर डायरेक्ट माझ्या यूट्यूब अकाउंटला तुम्ही पोहोचू शकता. पुढचं आहे लोकेशन. ज्यावेळेस मी गुगल मॅपवर क्लिक करतो तुम्ही डायरेक्ट माझ्या लोकेशनला पोहोचून जाल, की जो मी ॲड्रेस इथं आपल्या ऑफिसचा किंवा दुकानाचा ॲड्रेस दिलेला आहे त्या ठिकाणी तुम्ही डायरेक्ट पोहोचून जाल. मी माझ्या इथे गावाचा ॲड्रेस दिलेला आहे, तर या ठिकाणी माझ्या गावावर डायरेक्ट हा टॅप झालेला आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही तुमचा बिझनेस स्मार्ट कार्ड किंवा व्हिजिटिंग कार्ड तुमचं स्वतःचं तयार करू शकता आणि स्मार्टली लोकांपर्यंत पोहोचू शकता. त्या कार्डची किंमत मी फक्त 499 ठेवलेली आहे. जर तुम्हाला कार्ड बनवायचं असेल तर तुम्ही स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर संपर्क करून किंवा व्हॉट्सअप करून हे कार्ड ऑर्डर करू शकता.